विधिमंडळ नाही चोर मंडळ आहे त्याचं फ्रस्ट्रेशन ते या विधिमंडळावर करतात का पण एवढं तरी बना नसायला पाहिजे बना नसायला पाहिजे चोरांचं मंडळ चोर मंडळ विधिमंडळ नाही चोर मंडळ आहे त्यांनी आम्हाला पदावरून काढलं तरी आम्ही का पक्ष सोडणार आहोत का अशी अनेक पदं आम्हाला पक्षाने दिली बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजींनी दिली की आम्ही वळून टाकतो पक्षासाठी आम्ही लफंगे नाही आहोत पदं गेली पदं परत येतील आमचा पक्ष महत्त्वाचा आहे अध्यक्ष महोदय मुळामध्ये सामन्याचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी जे विधिमंडळाचा अवमान करणारे उद्गार काढलेत याच्याबद्दल मी आपल्याकडे हक्कभंगाची सूचना ऑलरेडी मी त्या ठिकाणी दिलेली आहे. सन्माननीय विरोधी पक्षनेते अजितदादा पवार असं म्हणाले की एखाद्या नेत्याविषयी एखाद्या पक्षाविषयी दादा असं नाहीये त्यांनी सरळ म्हटलंय विधिमंडळ नव्हे चोर मंडळ सगळ्या विधिमंडळाचा अपमान आहे. आपण म्हणताय हे तपासून पाहिलं पाहिजे माझ्याकडे झी ची क्लिप आहे त्यात त्यांनी सरळ म्हटलेलं आहे हे विधिमंडळ नव्हे चोर मंडळ आहे त्याच्या पुढे जाऊन गुंड मंडळ आहे. या विधिमंडळाला एवढी उज्ज्वल परंपरा आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांपासून शरद पवारांपर्यंत त्याच्यानंतर सुद्धा आपण अनेक सदस्य अशा विधिमंडळाला चोर म्हणतात. केवळ कोविडच्या केसमध्ये त्यांच्या जवळच्या माणसाला काल मुंबई पोलिसांनी अटक केली त्याचं फ्रस्ट्रेशन ते या विधिमंडळावर करतायत का आणि हा विधिमंडळाचा उभ्या महाराष्ट्राचा अपमान आहे. माननीय अध्यक्षजी मला माझी आपल्याला विनंती आहे की आपण आजच्या आज हे प्रकरण हक्कभंग समितीकडे पाठवा आणि याच्यावर तातडीने सुनवाई केली पाहिजे आणि हे बोलणाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी माझी आपल्याकडे मागणी आहे. अध्यक्ष महोदय जे आता आशिष शेलार आणि भाटकरांनी सांगितलं ही वस्तुस्थिती आहे. आम्ही सगळ्यांनी क्लिप ऐकलेली आहे आणि जे बोलतात दादांनी पण सांगितलं वस्तुस्थिती आहे. चुकीचं कोण बोलत नाही आरोप कोण करत नाही साहेब प्रमाण आहे कुठल्या पण गोष्टीला आणि त्या प्रमाणाच्या बाहेर गेल्यानंतर मग आत्ती त्याची माती ठरलेली आहे. तर यांना एकतर तुम्ही हा हक्कभंग तर व्हायलाच पाहिजे आणि आमचं म्हणा चाल कारण बाहेर जर प्रक्षोभ उसळायचा नसेल कारण प्रचंड भावना भडकत चाललेल्या आहेत हे एकमेकाला आता पासिंग होतोय कारण हा अधिकारच कोणी दिला या मंडळ ह्या माणसाला जर हे एवढे स्वतःला शाने समजतायत माणसांनी भाड खायला पाहिजे पण एवढं जरी नसायला पाहिजे असं आमचं मत आहे आणि म्हणून आम्ही सांगतोय याच्यावरती हक्कभंग दाखल करावा. दादांनी जे सांगितलं मग तो कोणी का असेना आणि ही आमची सूचना आहे ती मान्य करून घ्यावी.